वेलकम फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे। आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत इयत्ता 8वी इंग्लिश 1.4 मिस स्लिपरी या लेसनचा इंग्लिश वर्कशॉप। तर चला विद्यार्थी मित्रांनो सुरुवात करूया। क्वेश्चन नंबर 1, two different words are joined to form a new word with a new meaning. Such words are called compound words. Sometimes there is a hyphen between compound words. For example, homework or kind hearted. Pick out some compound word from the lesson. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, मिस स्लिपरी या लेसन मधून आपल्याला कंपाऊंड वर्ड्स शोधायचे। कंपाऊंड वर्ड म्हणजे काय की ज्या वेळेला टू वर्ड्स मिळून एक वर्ड तयार होतो त्याला म्हणतात कंपाऊंड वर्ड्स। जसं बघा, फर्स्ट दिलाय नोटबुक, नोट वेगळं बुक वेगळं, तर नोटबुक तयार झालं। तसं सेकंडला आहे नेव्हर एंडिंग। नेव्हर एंडिंग म्हणजे नेव्हरचा अर्थ वेगळा होतो, एंडिंगचा अर्थ वेगळा होतो, पण जेव्हा एकत्र येतात तेव्हा नेव्हर एंडिंग होतो। तसंच रेड हॉट, क्लासरूम, हाय पिच, वेल प्रिपेयर्ड। नेक्स्ट क्वेश्चन, ॲड द प्रॉपर प्रिफिक्स टू मेक द फॉलोइंग अपोजिट इन वर्ड्स इन अपोजिट मिनिंग। म्हणजे वर्डला काय करायचं आहे, प्रिफिक्स जोडायचं आहे। प्रिफिक्स म्हणजे काय, तर बघा ओबेचा आहे डिसओबे, तर हा DIS डिस काय झाला, प्रिफिक्स झाला। तसंच सिम्पॅथेटिकमध्ये अनसिम्पॅथेटिकमध्ये UN हा प्रिफिक्स झाला। तसंच ऑनरमध्ये डिसऑनर हा डिस काय झाला, DIS, तर त्याचा प्रिफिक्स झाला। तशाच प्रकारे अफ्रेडचा अनअफ्रेड आणि कंटेंटचा डिसकंटेंट। बी, ॲड सफिक्स टू कन्वर्ट द फॉलोइंग वर्ड टू ॲडजेक्टिव्ह फॉर्म। आता यामध्ये सफिक्स जोडायचे। सफिक्स म्हणजे लास्टला आपल्याला प्रत्यय जोडायचा आहे। तर लाफचं काय होईल, लाफेबल, थॉटचं होईल थॉटफुल, फॉरगेटचं फॉरगेटफुल, केअरचं केअरफुल, काउंटचं काउंटेबल, फिअरचं फिअरफुल, मूव मूवेबल, टीयर टीयरफुल, पनिश पनिशेबल, जॉय जॉयफुल। 3, find words or expression from the story which are similar in meaning. First, very expensive म्हणजे आपल्याला इथं सिनोनिम्स लिहायचे, समानार्थी शब्द। व्हेरी एक्सपेन्सिव्हचा आहे एक्स्ट्राव्हेजंट, टू लॉंगिंग फॉर, इयर्निंग। 3, could not remember, at all went blank। 4, constant, never ending। 5, gather all one's courage, muster courage। 6, filled and increase in size, inflate। 7, paying badly, smarting। 8, forced to pay a big amount of money, pay through one's nose। Question number 4, answer in short in your own words। 1, the history teacher had asked to memorize it। What? Answer, म्हणजे हिस्ट्री टीचरांनी इतिहासाच्या शिक्षकांनी काय घरून पाठांतर करून सांगितलं होतं। आन्सर, द कॉजेस अँड इफेक्ट ऑफ द बॅटल ऑफ पानिपत। नंतर सेकंड, सायलीज न्यू फ्रॉक टोअर। आन्सर, 1 म्हणजे सायलीचा नवीन फ्रॉक फाटला। हाऊ म्हणजे कसा। आन्सर, वन डे सायली वॉज कमिंग डाऊन द स्कूल स्टेअर्स, somebody from the top gave frantic scream, she fell and came tumbling down about 7 steps and her new frock was torn at the seams। Third, Sally hugged him tight। Who? Answer, Sally tightly to her younger brother। 4, Sally was called slippery। Why? म्हणजे सायलीला स्लिपरी म्हणायचे का। आन्सर, Sally was called slippery because she used to walk cautiously, yet she would often stumble। 5th, teacher told Sally to meet her in the teacher's room। When? म्हणजे टीचरांनी सायलीला टीचर रूम मध्ये भेटायला सांगितलं केव्हा। आन्सर, टीचर टोल्ड सायली टू मीट हर इन द टीचर्स रूम आफ्टर क्लास। 6 नंबर, टीचर आस्क्ड सायली टू कॅरी द नोटबुक्स। व्हेअर? म्हणजे टीचरांनी सायलीला कुठे नोटबुक घेऊन जायला सांगितले होते। आन्सर, टीचर आस्क्ड सायली टू कॅरी द नोटबुक्स टू द टीचर्स रूम। नेक्स्ट क्वेश्चन, divide the class into groups with the help of your teacher and convert the story into skit. Each group can take up one part of the story and later combine both the parts. Mention the following in your compilation, present the skit in your class। म्हणजे स्किट करायची तुम्हाला। हा जो लेसन आहे, हा लेसनला तुम्ही ॲक्टिंग करून दाखवायचे तुमच्या क्लासमध्ये, मध्ये यामध्ये लिहायचं काही नाही आहे। नंतर नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 6,
व्हॉट एक्सप्रेशन डज अ पर्सन यूज इन द फॉलोइंग सिच्युएशन. म्हणजे तुम्ही खालील परिस्थितीमध्ये एखादा व्यक्ती काय कोणकोणते एक्सप्रेशन वापरतो. जसं फर्स्ट आहे व्हेन अ पर्सन गेट अ सडन फ्राईट. म्हणजे एखाद्या वेळेला आपण एकदम घाबरून गेलो की काय करतो. तर फर्स्ट ओ माय गॉड, नंतर सेकंड ओ डिअर, नंतर सेकंड व्हेन अ पर्सन इज व्हेरी नर्वस. जेव्हा आपण एकदम नाराज असतो आन्सर बटरफ्लाईज इन माय स्टमक किंवा सेकंड बंडल ऑफ नर्व्स. 3 व्हेन अ पर्सन इज टेन्स आन्सर अंडर अ लॉट ऑफ प्रेशर stressed out. 4 when a person is very happy answer 1 on cloud 9. Second awesome. 3 happy as a clam. 5th when a person is very confident answer will not let you down. 2 why not me. 3 I am damn sure. 6 when a person is very angry answer no hard feelings. 2 pissed off. 3 to bite someone's head. 7 number when a person is very sad answer lump in the throat. Second feeling blue or to have to the blue. 4 on pins and needles. तर विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारे मिस्लीपर या लेसनचा आपण इंग्लिश वर्कशॉप कंप्लीट केलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या प्रिय मित्रांसोबत नक्की शेअर करा. तसेच जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया विद्यार्थी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर. बाय बाय.